हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अध्याय 10वा विभूती योग शिकणार आहोत. मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी इतक्या सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली, त्यांनी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना साष्टांग नमस्कार करूया आणि मग हा अध्याय शिकूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. त्याप्रमाणे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि कीर्तन करायला येणाऱ्या बायका, आमची टेक्निकल टीम, या सर्वांना खूप खूप धन्यवाद प्रणाम. त्यांच्याशिवाय मी हा वर्ग घेऊ शकले नसते. आता इकडे हे जगन्नाथ, श्री जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा, आपण यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया. यांची मला वेळ मिळाली तर एखादी गोष्ट सांगेन मी. तर आपण काल काय बघितलं, आपल्याला कृष्णाने अर्जुनाला त्याच्या ऐश्वर्याबद्दल सांगितलं. त्यांनी सांगितलं की मी या जगाचा पालन करता आहे तरी मी या जगाचा अंश नाहीये. मग त्याच्यानंतर जे महात्मा असतात ते महात्मे म्हणजे कोण असतात की जे कृष्णाच्या दैवी प्रकृतीची त्यांनी आश्रय घेतला असतो आणि ते काय करतात, सतत कीर्तन करतात. अशी जी माणसं आहे त्यांना महात्मा म्हणतात. आणि असं केल्याने आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. आणि मग कृष्णाने सांगितलंय की तुम्ही माझी अनन्य भक्ती करा. मग त्यात आपल्याला कृष्णाने 4 गोष्टी सांगितल्या की तू मनाने सतत माझं चिंतन कर, मला नमस्कार कर, माझी भक्ती कर आणि निश्चितच तू माझ्याकडे माझ्या धामामध्ये येशील, असं कृष्णाने आपल्याला काल सांगितलं. आता
काल एक महत्वाची गोष्ट सुद्धा कृष्णाने अर्जुनाला सांगितली की अर्जुना, हे सगळं ज्ञान जे मी आहे याला राजविद्या राजगुह्य ज्ञान मी तुला देणार आहे, कारण तू कधीच माझा मत्सर केला नाहीस. तर आता हे 9व्या अध्यायात कृष्णाने सांगितलं आणि आता 10व्या अध्यायामध्ये कृष्ण त्याचं सगळं ऐश्वर्य दाखवणार आहे अर्जुनाला. म्हणून आता इकडे हे जे हा जो 10वा अध्याय आहे त्याचं नाव विभूती योग. विभूतीला अनेक अर्थ असतात. कोणीतरी एक मोठी पर्सनॅलिटी असते, त्यांना सुद्धा आपण विभूती म्हणतो, किंवा जो आपल्याला भस्म मिळतो मंदिरामध्ये त्यालाही विभूती म्हटलं जातं. पण इकडे विभूती हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा एक अर्थ आहे ऐश्वर्य. तर इकडे कृष्ण त्याच्या ऐश्वर्याबद्दल आपल्याला सर्व काही सांगणार आहे आणि तो हे सर्व अर्जुनाला का सांगतोय, कारण अर्जुन मत्सरी नाहीये, म्हणून तो अर्जुनाला हे सगळं ज्ञान देत आहे त्याच्या ऐश्वर्याचं. आता यात आपण कृष्ण आपल्याला सांगणार आहे की त्यांनी हे सगळं जग निर्माण केलेलं आहे, तो सर्वांचा उगम आहे. मग 10.8 ते 10.11 हे जे 4 श्लोक आहे याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हणतात किंवा भगवद्गीतेचे सार. तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही भगवद्गीतेमध्ये काय काय शिकला, की तुमच्या लक्षात आलं पाहिजे 10.8 ते 10.11 यात सर्व सार आहे भगवद्गीतेचं. मग अर्जुनाने जेव्हा कृष्णाने सांगितलं तो कोण आहे, तेव्हा अर्जुनाला खूप आनंद झाला आणि आनंदाने त्यांनी कृष्णाकडे प्रार्थना केली. आणि ही प्रार्थना जी केली ती आपण सुद्धा लक्षात ठेवायची आहे, कारण मंदिरात गेल्यावर अर्जुनाने जशी प्रार्थना केली तशीच आपल्याला सुद्धा करायची आहे. मग श्रीकृष्ण आपल्या विभूतींचे वर्णन करतात आणि अर्जुन ते ऐकतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. दान करेन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. आता इकडे बघा 6वा अध्याय त्याच्यामध्ये कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं सर्वात शेवटी, की जो भक्ती योगी आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे. आणि त्यांनी काय सांगितलं, योगीनाम अपि सर्वेषां मद्गतेनंतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः, असं सांगितलं. हे अर्जुनाला समजलं की भक्ती योग हा सर्वात श्रेष्ठ आहे. मग परत 9व्या अध्यायात त्यांनी सांगितलं, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैव मात्मानं मत्परायणः. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलं सतत माझा विचार कर. आणि हेच अर्जुन एकसारखा ऐकतो. 8व्या अध्यायात त्यांनी काय सांगितलंय, की तू माझं स्मरण कर आणि युद्ध कर, हेही सांगितलंय. मग एकसारखं कृष्णाचं स्मरण कसं करायचं, म्हणजे माझी सुद्धा भक्ती अनन्य होईल, अविचल होईल, न खचणारी भक्ती होईल. तर मग कुठल्या तऱ्हेने मी कृष्णाला सतत स्मरणात ठेवू असं अर्जुनाला वाटतं.
म्हणून अर्जुन भगवंतांना विचारतो, श्रीकृष्णाला विचारतो की मला तुमचं ऐश्वर्य दाखवा. आता साधारणपणे आता तुम्ही मला सांगा की माणूस या भौतिक जगातला ऑर्डिनरी मॅन हा कुठल्या गोष्टींकडे आकर्षित होतो सांगा बरं. अनम्यूट करा. पैसा. बरोबर. आणि आणि काय काय आणि इतरही बोला. बरोबर आहे. प्रकाश प्रभूजी बोला. संपत्ती, संतती. बरोबर. संजीव प्रभूजी. संपत्ती, सौंदर्य. बरोबर आहे. सुख सोयी. बरोबर आहे. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे का? तर तुम्ही सर्वांनी बरोबर सांगितलंय की आपण जे ऑर्डिनरी लोक असतात, सामान्य जन जे असतात ते सौंदर्याकडे, पैशाकडे, ज्याच्याकडे खूप जास्त पॉवर आहे, ज्याच्याकडे खूप जास्त ज्ञान आहे, अशा गोष्टींकडे आपण खूप आकर्षित होतो. आता म्हणून अर्जुनाने हा प्रश्न कृष्णाला विचारला की सोपं नाहीये की आपण कृष्णाचा एकसारखा विचार करायचा. पण समजा जर तुम्ही कुठल्याही गोष्टीकडे आकर्षित झाला, कोणाच्या पैशाकडे, कोणाच्या सौंदर्याकडे, कोणाच्या ज्ञानाकडे, तर आपण आकर्षित झाल्यावर त्यांचे विचार आपल्यामध्ये एकसारखे येत राहतात. म्हणून जो सामान्य माणूस आहे, जर तो कृष्णाचा विचार करू शकत नसेल, तर जर त्याला कृष्णाचं ऐश्वर्य दाखवलं तर त्या ऐश्वर्याकडे बघून तो सतत कृष्णाचा विचार करू शकेल. म्हणून हे सर्व आपल्या उद्धारासाठी अर्जुनाने हा प्रश्न विचारला. म्हणजे कृष्णाने त्याचा ऐश्वर्य आपल्याला दाखवल्यावर आपण सुद्धा कृष्णाकडे आकर्षित होऊ, एकसारखा त्याचा विचार करू. आणि कृष्णाचा एकसारखा विचार करणे म्हणजे आपण आपला उद्धार करणे हाच आहे. आणि तिसरं आणि एक कारण आहे की एक कारण असंही आहे की कृष्णाचे जे भक्त असतात त्या भक्तांना कृष्णाचं सगळं काही, कृष्णाच्या कथा खूप आवडतात, कृष्णाचं ऐश्वर्य आहे, ऐश्वर्याबद्दल ऐकायला आवडतं, बघायला आवडतं. तर हे सुद्धा एक कारण आहे की अर्जुनाला आणि कृष्णाच्या तोंडातून त्याच्या ज्ञानाबद्दल, त्याच्या ऐश्वर्याबद्दल ऐकायचंय. कारण भक्त हा असा असतो, त्याचं देवावर खूप प्रेम असतं. बघा, लहान मुलं असतात, घरी शाळेतून आली की आईला पहिल्यांदा सांगतात की आम्हाला आज हे गाणं शिकवलं किंवा ही कविता शिकवली. आणि आई म्हणते बरं म्हणून दाखव कविता, आणि तो मुलगा मुलगी कविता म्हणून दाखवतात. आणि आईला 5-6 वेळेला सुद्धा जर ती कविता म्हणून दाखवली तर मला कोणी सांगेल का की आईला कंटाळा येतो का? कोण सांगेल? बोला. आईला कंटाळा येत नाही. तसंच अर्जुनाला सुद्धा अत्यंत प्रेम आहे कृष्णावर, आणि कृष्ण जे काय बोलतोय ते त्याला ऐकतच राहायचंय. जणू काही आता त्याचे जे कान आहेत, कृष्णाची जे त्याच्या कमल मुखातून जी अमृत वाणी निघते, त्या अमृत वाणीची चव तो कानातून घेतोय. म्हणजे त्याचे जे कान आहेत आता ते अमृतपान करतात. तर आता आपण ऐकूया. इकडे पहिलाच श्लोक आहे आणि इकडे या पहिल्या श्लोकातच परत अर्जुनाला कृष्ण म्हणतोय पुन्हा ऐक. म्हणजे ऐकण्यावर खूप महत्व दिलेलं आहे. पहिल्यांदा ऐक
असं कृष्णाचं मत आहे. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की तुम्ही काही एक्सपेरिमेंट करू नका, पुस्तक उघडू नका, वेळ घालवू नका तुमचा, पण मी काय सांगतोय ते तुम्ही ऐका, ते तुम्ही ऐका. कारण हे जे ज्ञान आहे हे याच्यामध्ये आपण स्वतः खूप रिसर्च केला, उपनिषद घेऊन बसलो, वेदांची पुस्तकं घेऊन बसलो आणि स्वतःचा स्वप्रयत्न केला, तर आपण कुठेही पोहोचू शकणार नाही. पण जेव्हा आपण ऐकतो तेव्हा ऐकून आपल्यामध्ये श्रद्धा निर्माण होते आणि एकदा श्रद्धा निर्माण झाली की आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. इकडे कसं आपण वाचतो, ज्ञान घेतो, मग आपण आपल्याला प्रूफ कुठे आहे ते आपण शोधतो, एक्सपेरिमेंट करतो आणि त्याच्यात पूर्ण अनेक जन्म निघून जातात. तर ऐकणं हे खूप महत्वाचं आहे. एकसारखं कृष्ण अर्जुनाला सांगतो ऐक. आता आपल्याला 3 तऱ्हेने ज्ञान घेता येतं बरं का. एक म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे आपल्या इंद्रियांनी, म्हणजे जे सीइंग इज बिलिव्हिंग, म्हणजे आपण आता जे बघतो त्याच्यावर त्याला आपण खरं मानतो, तर त्याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. म्हणजे आता समजा जर एक माझ्याकडे द्रव्य आहे आणि ते ऍसिड आहे की अल्कली आहे, ते कसं आपल्याला समजेल? तर मी तुम्हाला सांगेन, हे बघा, हा माझ्याकडे लिटमस पेपर आहे, तो घाला आणि बघा तुम्हाला ओळखता येईल की हे द्रव्य काय आहे. किंवा तुम्हाला माहितीये की पाणी आहे, त्या पाण्याची वाफ 100 डिग्री सेंटीग्रेडला होते तयार. मग तुम्ही म्हणाल की मला बघायचंय, मग मी तुम्हाला एक्सपेरिमेंट करून, प्रयोग करून ते पटवू शकीन. याला म्हणतात प्रत्यक्ष प्रमाण. दुसऱ्या तऱ्हेने ज्ञान आपण जे घेतो त्याला म्हणतात अनुमान प्रमाण, म्हणजे बाय एक्सपिरियन्स. म्हणजे आता एखाद्या, जरा म्यूट करता का? बरं झालंय का? जर आपण एखादी गृहिणी असेल आणि तिने भाजी आणली आणि तिने बघितली हाताने मोडून की अगदी कोवळी भाजी आहे, तर ती विचार करते की आता मी कुकरमध्ये लावी, 1 शिटी व्हायच्या आतच बंद करीन, किंवा गॅसवर मी करीन 1 ते 15 मिनिटाच्या आतच होईल. आणि ती बघत नाही भाजी शिजली आहे की नाही, ती गॅस बंद करते आणि भाजी शिजलेली असते. तर याला म्हणतात अनुमान प्रमाण. आणि तिसऱ्या तऱ्हेने आपण जे ज्ञान घेऊ शकतो, आणि हे वैदिक ज्ञान, स्पेशली वैदिक ज्ञान, याला म्हणतात शब्द प्रमाण किंवा श्रुती प्रमाण. आणि शब्द प्रमाण किंवा श्रुती प्रमाण हा एक उत्तम मार्ग आहे ज्ञान घेण्याचा. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. न मे विदो सूर्यगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. हरे कृष्ण. श्लोक नंबर 3. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगताचा स्वामी म्हणून जाणतो. तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण म्हणतोय की मला कोण जाणू शकेल? कोणीही मला जाणू शकणार नाही. सर्व देव देवता महर्षी कोणीही मला जाणू शकणार नाही, कारण मी सर्वांचा उगम आहे. बघा, आता आपण आपले आई वडील त्यांना पूर्ण जाणू शकतो का?
जोपर्यंत आई वडील आपल्याला सांगतात तोपर्यंत त्यांची माहिती आपल्याला काही नसते. जेव्हा आई वडील सांगतात मी अमक्या अमक्या शाळेत जात होतो, हे अमके अमके माझे शिक्षक होते, हे शिक्षक खूप छान शिकवायचे, जोपर्यंत आपले वडील आपली आई आपल्याला सांगत नाही त्यांच्या लाईफ बद्दल तोपर्यंत आपल्याला कळत नाही, कारण ते आपले निर्माते होते. त्यांनी सांगितल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही. अगदी तसंच कृष्ण कोण आहे हा सर्वांचा उगम असल्यामुळे आपण आपल्याला ज्ञान जेव्हा कृष्ण देतो तेव्हाच आपल्याला ते समजतं. आणि जो हे कृष्ण तत्व समजतो की कृष्ण कोण आहे, तो अजन्म आहे, अनादी आहे, सर्वांचा स्वामी आहे, तो सर्व पापांपासून मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात, आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला ज्ञान देत आहेत की हे जे सगळे मोठमोठे सप्तऋषी आहेत, सप्तऋषी म्हणजे कुठले, अत्री, अगस्ती, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ, विश्वामित्र, हे आणि 4 महर्षी म्हणजे ते 4 कुमार, सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार, हे सगळे जे आहे यांचा जन्म माझ्या मनापासून झालेला आहे आणि त्यांना सुद्धा माझ्या बद्दलचं पूर्ण ज्ञान नाहीये. तर तुम्ही बघा आपल्याला कसं असणार ज्ञान, आपल्याला तर आपली इंद्रिय सुद्धा, मी तुम्हाला माहितीये आपली इंद्रिय अपूर्ण आहे, त्या अपूर्ण इंद्रियांनी जो परिपूर्ण आहे त्याला आपण जाणू शकत नाही. तर आपल्याला ज्ञानाचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे ऐकणे. कोणाकडून ऐकायचं? जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, यांच्याकडूनच आपण ऐकायचं. एखादा परंपरेतला गुरु नसेल आणि आपण ऐकलं तर मग काय होईल, ते जणू काही एक विष घेतल्यासारखं होईल कानांच्या द्वारे, आणि जे काही भक्ती बीज आहे ते तिकडेच त्याचा नाश होईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः यो सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविक खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळी संशय नाही. हरे कृष्ण. म्हणजे ही एक लिटमस टेस्ट आहे की खरोखर एक माणूस भक्त आहे का, आणि फक्त ज्ञान असणं हे पुरेसं नाहीये. तुम्हाला काय लागतं? तुम्हाला आचरण लागतं, ऍप्लिकेशन लागतं त्या ज्ञानाचं. तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही की या माणसाकडे ज्ञान आहे. जेव्हा आपल्याला आचरण दिसतं तेव्हा आपण मानतो की खरोखर हा माणूस ज्ञानी आहे. तर श्रील प्रभुपाद सांगतात की एखादी आई असते तर ती तिच्या मुलांना किती प्रेमाने वाढवते, प्रेमाने जेवायला वाढते, त्यांचा अभ्यास घेते, त्यांना बरं नसताना त्याची काळजी घेते. तर ती का इतकं करते? तर बेसिक इन्ग्रेडियंट, बेसिक गोष्ट जी लागते ही सर्व शुश्रूषा करायला आपल्या बाळाची, तो मेन इन्ग्रेडियंट कोणता आहे? म्हणजे प्रेम. समजा जर आपल्याला प्रेमच नसेल तर मग खूपच अवघड आहे, आपण त्या दुसऱ्या माणसावर प्रेम करू शकत नाही. आणि हे जे मी तुम्हाला भगवद्गीता सांगते हे काय आहे की यांनी प्रेम उत्पन्न होतं. आता जेव्हा तुम्ही आता लहान मुलं बघा खेळतात
अगदी केजी मध्ये असतात किंवा तेव्हा थोडा वेळ खेळतात, मग त्यांना एखादा मित्र आवडतो. मग जरा मोठे झाले ते आईला सांगतात की आई मला या मित्राबरोबर बाहेर जायचंय, हॉटेलमध्ये जायचंय किंवा सिनेमा बघायचा. म्हणजे आणि जरा मोठे झाल्यावर ते सांगतात की आम्हाला कुठेतरी पिकनिकला एकत्र जायचंय किंवा ट्रेकला जायचंय. म्हणजे लहानपणापासून त्या मित्राबरोबर एका मुलाचा संबंध असतो, असोसिएशन असतं, संघ असतो आणि तेव्हा त्याचं त्या दुसऱ्या मित्रावर प्रेम उत्पन्न होतं, त्याला आवडतो. तसं आपल्याला सुद्धा प्रेम का उत्पन्न नाही होते कृष्णाबद्दल? कारण आपला संघच नाहीये. मग तुम्हाला कृष्णाचा संघ कसा मिळणार? त्याच्या पुस्तकातून मिळणार, त्याच्या कथेतून मिळणार, त्याच्या नामातून मिळणार, त्याच्या संकीर्तनातून मिळणार, त्याची सेवा करून तुम्हाला मिळणार आहे. तर या सर्व गोष्टी आहेत, या आपण अगदी मनापासून करायच्या. कारण कृष्ण आपल्याला बोलवतोय, तो सांगतोय की हे जग राहण्याजोगं नाहीये. आता लहान मुलाला जेव्हा त्याची आई सांगते की बाबा तू इकडे इकडे जाऊ नकोस, इकडे धोका आहे किंवा रस्ता क्रॉस करताना अशा तऱ्हेने क्रॉस कर, जेव्हा सिग्नल पेडेस्ट्रियन जेव्हा ग्रीन सिग्नल असेल तेव्हाच तू रस्ता क्रॉस कर. हे आई का सांगते? कारण त्या मुलाचा जीव महत्वाचा असतो. त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा आपल्याला सांगतो इकडे की हे जग राहण्याजोगं नाही आहे, तुम्ही लवकर माझ्याकडे या. हे इकडे ही स्लाइड तुम्हाला दिसते ना, तर इकडे कृष्ण आणि बलराम आहेत आणि ते मथुरेमध्ये येत आहेत आणि मथुरेत येता क्षणी सगळी माणसं जे काही काम करत होते तिकडेच ते तसेच थांबले, पुतळ्यासारखे जणू काय, आणि कृष्णाकडे बघतच राहिले. इतका कृष्ण आकर्षक आहे की ते स्वतःच जे काय करत होते ते पूर्ण विसरून गेले. आणि व्यास मुनींनी भागवतम लिहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान याचं डिस्क्रिप्शन केलंय की लोक गच्चीवर, डोंगरावर जाऊन कृष्णाकडे बघत होती आणि जिकडे कुठे ते असतील कृष्ण आणि बलराम सर्वांना ते दिसत होते. जसे ज्याप्रमाणे सूर्य, पृथ्वीवर कितीही माणसांची गर्दी झाली तरी प्रत्येकाला सूर्य दिसतोच, अगदी तसंच कृष्ण आणि बलराम सूर्यासारखे होते. सर्वांना कुठेही असो त्यांचं दर्शन झालं. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अहम सर्वस्य प्रभवः मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. आता इकडे 10.8 ते 10.11 हे भगवद्गीतेचं सार आहे. याला चतुर्श्लोकी भगवद्गीता म्हटलेलं आहे. आता इकडे कृष्णाने 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत: संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन. या 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत आपल्याला. आता पहिल्यांदा या 3 गोष्टी मी तुम्हाला समजावून सांगते. तर मी तुम्हाला उदाहरण देते एक डॉक्टर आणि पेशंटचं. आता एक माणूस आहे आणि त्याच्या छातीत दुखायला लागलं आणि तो त्याच्या नातेवाईकांना, मित्रांना फोन करतो की मी काय करू. मग ते सांगतात की आमका एक कार्डिओलॉजिस्ट आहे, तो खूप चांगला आहे, त्याच्याकडे तुम्ही अपॉइंटमेंट घ्या.
मग हा माणूस गुगलवर बघतो की हा कुठल्या हॉस्पिटलशी अटॅच्ड आहे आणि थोडी जास्त चौकशी करतो आणि त्याला खात्री होते की हा डॉक्टर चांगला आहे, म्हणून तो त्या डॉक्टरांकडे जातो. आता तो डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टरही त्याला विचारतात, तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुम्ही कुठे नोकरी करता आणि तुम्हाला काय त्रास आहे. म्हणजे डॉक्टरला समजतं की हा जो माणूस आहे हा माझ्याकडे कशाला आलाय. म्हणजे हे झालं संबंध ज्ञान. दोघही डॉक्टर पण आणि पेशंट एकमेकाबद्दल जाणून घेतात. मग त्याच्यानंतर झालं अभ्युदय. अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी. मग डॉक्टर म्हणतात पेशंटला की मी तुम्हाला आता तपासतो आणि ते त्यांना तपासतात. त्यांना जर गरज वाटली तर ब्लड टेस्ट, एक्सरे काढायला सांगतात, अँजिओग्राफी, जे काय करायचंय ते सगळं सांगतात. आणि मग ते जे काय टेस्ट होतील त्याच्या आधारावर ते सांगतात की तुम्हाला काय झालंय, आता तुम्ही हे औषध घेतलं पाहिजे, डाएट असं ठेवलं पाहिजे आणि रोज एक्सरसाइज हे केलंच पाहिजे. मग ही ऍक्टिव्हिटी त्या पेशंटची झाली. डॉक्टरची ऍक्टिव्हिटी म्हणजे एक्झामिन करायचं आणि डायग्नोसिस करायचा की काय झालंय, आणि पेशंटची ऍक्टिव्हिटी म्हणजे डॉक्टरांनी जे औषध, गोळ्या, पथ्य, पाणी दिलंय ते पाळायचं. हे हा अभ्युदय झालं. आणि प्रयोजन म्हणजे काय की या सर्वाचा उद्देश काय आहे, गोल काय आहे डॉक्टरकडे जाण्याचा. गोल हा एकच आहे, उद्देश हा एकच आहे की मला माझं आरोग्य परत पाहिजे, मला निरोगी राहायचं नाहीये. आणि औषधं घेतल्यानंतर तो पथ्य पाणी केल्यानंतर तो एकदम निरोगी होतो तो माणूस. हा झाला हे झालं प्रयोजन किंवा हा गोल झाला. तर त्याचप्रमाणे इकडे सुद्धा आपल्याला कृष्ण आता संबंध ज्ञान देत आहे. काय की मी या जगाचा उत्पत्ती करता आहे, मी सर्वांचा उगम आहे. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मच्चित्ता मद्गता प्राणः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. आता ही ऍक्टिव्हिटी झाली. ऍक्टिव्हिटी काय आहे की जे भक्त आहेत ते काय करतात, ते कृष्णाची सेवा करतात. ते एकमेकांना कृष्णाचं ज्ञान देतात आणि हे करून भक्तांना काय मिळतं, खूप समाधान आणि आनंद. आणि कृष्णाची ऍक्टिव्हिटी काय आहे, तो नेहमी त्याच्या शुद्ध भक्तांचा विचार करत असतो. माझ्या भक्तांना तर काही कमी तर नाहीये. माधवेंद्र पुरींसारखं त्यांनी काही खाल्लं नव्हतं, लगेच कृष्ण तिकडे गेला आणि त्यांना दूध दिलं. म्हणजे कृष्ण सुद्धा भक्तांचा विचार करत असतो. हे अभ्युदय झालं किंवा ही ऍक्टिव्हिटी झाली. आता काल मी तुम्हाला सांगितलं होतं ना, शिल प्रभुपादांनी स्वामी डान्स शिकवला, ते बघा. आता आवाज नाहीये माताजी. साऊंड नाहीये. ओके. नाही. हो आता येतोय.
अशा तऱ्हेने एखादा जो अभक्त असेल त्याला खरोखर समजणार नाही की कसं काय हे शक्य आहे की हे जे कृष्णाचे भक्त आहेत सकाळ दुपार संध्याकाळ हे कृष्णाबद्दलच बोलत असतात. हे का एवढं कृष्णाबद्दल बोलताय त्यांना समजणार नाही. ते म्हणतील हा मूर्ख आहे, याला कुठलेही दुसरे टॉपिक्सच नाही आहेत बोलायला, पण त्यांना समजणार नाही. आणि एखादा जो भक्त असेल, आता तुम्ही सगळे समजा जर मी तुम्हाला सांगितलं की उद्या तुम्ही क्लासला कोणीही येऊ नका, एका चांगला सिनेमा बघायला जा, तुम्ही जाल का मला सांगा? नाही. नाही. का नाही जाणार तुम्ही? कारण गीता शिकायची आहे ना आपल्याला. गीता कृष्णाची शिकायची आहे, ओढ- तुम्हाला आनंद कृष्णाची मिळतो. ओढ पण म्हणजे आहे. गीतेची ओढ लागलेली आहे आम्हाला. हा, म्हणजे कृष्ण भावना जी आहे ना त्याच्यामध्ये आनंदच आहे, त्याच्यामध्ये दुःख चिंता काही नाहीये. आणि भौतिक जगामध्ये काय आहे, कुठलाही सिनेमा बघा तुम्ही, पेपर उघडा, न्यूज बघा, त्यात कितीतरी दुःखे आपल्याला ना आपल्या समोर दिसतात. आणि हे जे बघून न्यूजपेपर वाचून आपल्याला खूप आनंद, समाधान, शांती अशी मिळत नाही. पण मी तुम्हाला खरोखर सांगते की भगवद्गीतेचा क्लास झाल्यानंतर तुम्हाला कधीतरी असं झालंय का की खूप दुःख वाटलंय ऐकून? नाही, आनंद मिळाला. आनंद, आनंद झालेला. शांत वाटतं, आनंद मिळतो, मन प्रसन्न होतं. मन प्रसन्न होतं. तर हे जे काय आपल्याला मिळतंय हे सगळे जे गुण आहेत, आनंद वाटणे, प्रसन्न वाटणे, हे का आपल्याला मिळतात? कारण आपण कुठेतरी कृष्णाशी कनेक्ट होतोय. आणि सर्व इंद्रियांचा स्वामी कोण आहे? कृष्ण आहे. हा सगळा जो सद्गुणांचा प्रवाह आहे हा कृष्णापासून आपल्यापर्यंत पोचतोय आणि त्याचा तुम्ही अनुभव घेताय. म्हणून तुम्ही कधीच असं म्हणणार नाही की मी उद्या क्लासला नाही येते, मी सिनेमा बघायला जाईन. आता हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. म्हणजे बघा, हा हे प्रयोजन झालं काय? कृष्णाची जे सेवा करतात, प्रेमाने सेवा करतात, कृष्ण काय देतो? त्यांना ज्ञान देतो आणि त्या ज्ञानाद्वारे आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. ददामी बुद्धियोगम. बुद्धियोगम म्हणजे भक्ती. कृष्ण आपल्याला काय प्रदान करतो? त्याची कृपा प्रदान करतो. मग आपल्याला समज येते, आपल्याला ज्ञान मिळतं, आपण कृष्ण सेवेमध्ये आणि जातो आणि पुढे जातो, भक्तीमध्ये आपली उन्नती होते. तर आपण सुद्धा कृष्णाची प्रेमाने सेवा केली पाहिजे आणि मनापासून कृष्णाची प्रार्थना केली पाहिजे. कृष्णा, कितीतरी खरब वर्ष झाली की मी हरवलेलो आहे या जन्म मृत्यूच्या चक्रव्यूहात. कृष्णा, तूच माझी आई आहेस, त्याच्यामुळे मी तुझ्याकडे आलेलो आहे. तुझ्या कमल चरणापर्यंत मला यायचं आहे. माझ्यावर तू दया कर आणि मला तुझी सेवा अर्पण कर. सेवा हे एक साधन झालं बरं का. त्या सेवाद्वारे आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. तर आपण सुद्धा कृष्णाकडे अशी प्रार्थना केली पाहिजे की मला आता तुझ्याकडे यायचंय. अनेक वर्ष मी या चक्रव्यूहात अडकलेले आहे.
तर आता मला तुझ्याकडे यायचंय, माझ्यावर दया कर आणि तुझी सेवा मला दे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तेषाम् एवानुकंपार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थः तान् ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठी त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. आता हे सुद्धा प्रयोजन आहे बरं का, की कृष्ण काय करतो की जे प्रेमाने त्याची सेवा करतात त्यांच्यावर तो विशेष अनुग्रह करतो. विशेष अनुग्रहाचा अर्थ काय आहे बघा, कॉजलेस मर्सी, म्हणजे त्याला काही कारण नसतं अनुग्रह करायला, काही कारण नसतं, काही कारणच नसतं. कारण आपण इतके पापी असतो, आपण इतकी पाप केलेली असतात, तरी थोड्याशा सेवेने सुद्धा कृष्ण खूप प्रसन्न होतो. आणि तो प्रसन्न झाल्यावर काय करतो तो, की आपल्या हृदयात जे अज्ञान आहे ते अज्ञान तो घालवतो, आपलं हृदय साफ करतो आणि अंधकाराचा नाश करतो, म्हणजे आपल्याला ज्ञान देतो. आता बघा, आपण अनेक कितीतरी जन्म आपण घेतलेले आहेत. म्यूट केलं ना सर्वांना? तर कितीतरी जन्म आपण घेतलेले आहेत, कितीतरी पाप केलेली आहेत. आता समजा जर एका माणसाने दुसऱ्या माणसाचा खून केला तर त्या माणसाला फाशीची शिक्षा असते, द्यावी, असं मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे, लाईफ फॉर लाईफ. मग असं केल्याने त्याला पुढे खूप या पापाची प्रतिक्रिया आहे ती खूप कमी प्रमाणात भोगावी लागेल, म्हणून त्यांनी दिलंय लाईफ फॉर लाईफ. आता समजा जर असा माणूस आहे ज्यांनी खरोखर खून केलेला आहे, तर तो काय करतो, कोर्टात जातो आणि ते कोर्ट पण म्हणतं की तुला आता डेथ सेंटन्स आहे, तुला फाशी मिळणार आहे. मग तो हायकोर्ट मध्ये जातो, तिकडेही तेच सांगतात. सुप्रीम कोर्ट मध्ये जातो, तिकडेही तेच सांगतात. मग हा माणूस काय करतो, जो प्रेसिडेंट आहे त्याला तो मर्सी पिटिशन पाठवतो आणि तिकडे तो म्हणतो की नको, मी चुकून झालं माझं, मला माफ करा, जे काय त्याला सांगायचंय तो सांगतो. आणि कधी कधी असं होतं की जो प्रेसिडेंट असतो तो ऐकतो आणि तो त्याची जी फाशी आहे ती फाशीची शिक्षा माफ करतो. आता खरं म्हणजे माफ करायचं काहीच कारण नसतं. अगदी तसं जेव्हा आपण कृष्णाची प्रेमाने सेवा करतो तेव्हा आपली गत जन्मातली सगळी पाप जी आहेत तो त्याच्याकडे बघत नाही आणि आपल्यावर विशेष अनुग्रह करतो. आता हे झालं संबंध ज्ञान, अभ्युदय आणि प्रयोजन. आता एक गोष्ट सांगते तुम्हाला की एकदा नारद मुनी असेच पृथ्वीवर भ्रमण करत होते, तेव्हा त्यांना एक खूप सुंदर कृष्णाचं मंदिर दिसलं आणि ते मंदिरामध्ये गेले आणि तिकडे जो पुजारी होता त्यांनी नारद मुनींना बघून त्यांना आसन दिलं बसायला, खूप छान स्वागत केलं, त्यांना नमस्कार केला, त्यांना हार घातला, त्यांना दूध फळं खायला दिली आणि छान तऱ्हेने त्यांचा आगत स्वागत केलं. थोड्या वेळ बसून नारद मुनी म्हणाले आता मला परत जायचंय. मग त्या पुजाऱ्यांनी विचारलं कुठे चालला? नारद मुनींनी सांगितलं मी वैकुंठात चाललो. मग तिकडे गेल्यावर तुम्ही नारायणाला प्रश्न विचाराल का? माझा एक प्रश्न आहे. मग नारद मुनी म्हणाले ठीक आहे विचारीन, काय प्रश्न आहे? नारायणाला विचारा आम्ही परत वैकुंठात कधी येणार आहे? नारद मुनींनी सांगितलं बरं. मग ते बाहेर आले, मंदिराच्या बाहेर एक सुंदर वडाचं झाड होतं खूप मोठं आणि त्याच्या खाली
एक मोची बसला होता आणि तो मोची सुद्धा नामस्मरण करत होता आणि त्याचं काम करत होता. नारद मुनींना त्यांनी बघितलं, त्यांनी लगेच आपलं काम बाजूला ठेवलं, नारद मुनींकडे आला, नतमस्तक झाला, साष्टांग नमस्कार केला आणि त्यांनी सांगितलं नारद मुनींना, जरा बसा इकडे. नारद मुनींनी बघितलं, सगळीकडे घाण होती आणि तो प्राण्यांची जे कातडी होती त्याचे बूट वगैरे तयार करत होता. मग नारद मुनी म्हणाले, कुमुद माताजी तुम्हाला माताजी, जायचंय? मी येते माताजी. बरोबर. तर मला आता वैकुंठात जायचंय. मग यांनी विचारलं, मोचीने विचारलं, मग माझं एक काम कराल का तुम्ही? नारद मुनी म्हणतात, काय? मोची सांगतो की तुम्ही नारायणांना विचारा की मी त्यांच्याकडे परत कधी येणार आहे. मग नारद मुनी तिकडे वैकुंठात गेल्यावर या पुजाऱ्याचे आणि या मोच्याचे दोघांचाही एकच प्रश्न असतो, ते विचारतात. मग नारायण नारद मुनींना सांगतात की तो जो मोची आहे हा जन्म संपताच तो लगेच माझ्याकडे येईल आणि तो जो मंदिरातला ब्राह्मण आहे ना त्याला मात्र 100 जन्म आणि वाट बघावी लागेल. मग नारद मुनी आश्चर्यचकित होता की तुम्ही असं कसं बोलताय? एक मोची आहे जो प्राण्यांची कातडी वापरून त्यांचे बूट करतोय आणि सगळीकडे अस्वच्छ आहे, धड त्याला राहायला जागा नाही आणि काम करता करताच तो मंत्र उच्चारण करतोय. तेही काम काय करतोय तर प्राण्यांच्या कातडीचं तो चपला बूट करतोय. आणि हा जो ब्राह्मण आहे, पुजारी आहे मंदिरातला, किती स्वच्छ मंदिर ठेवलंय, त्याच्याकडे पुस्तकं आहेत, वेद ठेवलेले आहेत, वेद पठण करतोय आणि अगदी शास्त्रोक्त पूजाविधी तो करत आहे. तर नारायणांनी नारद मुनींना सांगितलं की हे उत्तर तुला मिळेल, तू एक काम कर. ते दोघही तुला एक प्रश्न विचारतील की नारायण काय करत होते, तेव्हा तू त्या दोघांनाही एकच उत्तर दे की नारायण सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आतमध्ये घालत होते, असं दे. मग नारद मुनींनी सांगितलं ठीक आहे आणि मग परत नारद मुनी पृथ्वीवर आले, त्याच मंदिरात आले, तेच पुजारी होते. त्यांना पुजारीना आनंद झाला, या नारद मुनी बसा. परत त्यांचं स्वागत केलं, त्यांना दूध फळं दिली, त्यांची पूजा केली, पादपूजा केली. सगळं झाल्यानंतर त्यांनी विचारलं, तुम्ही नारायणाला माझा प्रश्न विचारला का? त्यांनी सांगितलं, नारद मुनींनी सांगितलं, हो मी विचारला. मग काय सांगितलं? मी कधी जाणार आहे वैकुंठात? मग नारद मुनींनी सांगितलं, तुला 100 जन्म आणि वाट बघावी लागेल. मग त्या ब्राह्मणाचा चेहरा पडला, काय 100 जन्म? बरं मला एक सांगा, नारायण काय करत होते तुम्ही तिकडे जेव्हा त्यांना भेटायला गेलात आणि हा प्रश्न विचारलात तेव्हा? मग नारद मुनींनी सांगितलं, ते सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आतमध्ये घालत होते. म्हणूनच तो ते पुजारी म्हणाले, म्हणूनच हे असं त्यांनी उत्तर दिलं. त्यांचं लक्ष नव्हतं किंवा त्यांनी प्रश्न नीट ऐकला नाही, असं झालं. आणि मग त्याच्यानंतर नारद मुनी त्या मोच्याकडे गेले. त्या मोच्यालाही आनंद झाला, त्यांनी साष्टांग नमस्कार केला आणि सांगितलं, नारद मुनी तुम्ही प्रश्न विचारला का नारायणाला माझा? मग नारद मुनींनी सांगितलं हो. आणि नारायणांनी सांगितलं, हा जन्म तुझा झाला की तू वैकुंठात जाणार आहे. असं म्हटल्यानंतर तो मोची जोर जोरात रडायला लागला आणि त्याला
खूप आनंद झाला आणि त्यांनी नारद मुनींना विचारलं, तुम्ही हा प्रश्न विचारला तेव्हा नारायण हे काय करत होते? त्यांनी माझ्यावर केवढी कृपा केलेली आहे. मग नारद मुनींनी सांगितलं, ते सुईच्या डोळ्यातून एक हत्ती आतमध्ये घालत होते. हे ऐकल्यावर तो आणि भावविभोर झाला आणि नाच करायला लागला. तर ते आणि खूप नारायणाची स्तुती गाऊ लागला. तर नारद मुनी म्हणाले, थांब थांब, नाचू नकोस, मला एक सांग की तुला मी असं जेव्हा सांगितलं की ते सुईच्या डोळ्यातून हत्तीला आत घालत होते, तेव्हा तुला एवढा आनंद झाला आणि तू एवढा नाच करतोयस आणि स्तुती करतोयस, काही सुईच्या डोळ्यातून कोणी हत्तीला आत घालू शकेल का? तर तो मोची आहे, तो म्हणायला लागला की हे बघ, आता मी कुठल्या झाडाखाली बसलोय? नारद मुनी म्हणाले, हे वडाचं झाड आहे. मग इकडे खाली बघा, हे वडाचं फळ खाली पडलेलं आहे, त्याच्यामधली बी बघा केवढी लहान आहे. आता हे जे बीज आहे, या बीजामध्ये त्यांनी एवढ्या मोठ्या वृक्षाचं पॅकिंग केलेलं आहे नारायणानी. तर सुईच्या डोळ्यातून हत्तीला आत घालणं शक्य आहे, हे का नाही शक्य आहे? आणि माझे स्वामी असे आहेत, नारायण असे आहेत की अशक्य गोष्ट सुद्धा ते शक्य करू शकतील. तर हे जेव्हा नारद मुनींनी ऐकलं, तेव्हा नारद मुनीच्या लक्षात आलं की एखादा माणूस खूप ज्ञानी असेल, स्कॉलर असेल, त्याला सगळे वेद पाठ असतील, पण तरी सुद्धा जर त्याच्या मनामध्ये संशय असेल, त्याच्या हृदयामध्ये प्रेम नसेल, तर त्याला कृष्ण प्राप्ती होणार नाही. पण तेच कोणीही वेद वाचले नसतील, एखादा अशिक्षित माणूस असेल, पण त्याच्या हृदयामध्ये प्रेम असेल आणि कण मात्र संशय नसेल, तर त्याला कृष्ण प्राप्ती त्वरित होते. हरे कृष्ण. हा, आता मला वाचायचं का? आता इकडे बघा, अर्जुन प्रार्थना करायला लागतो आणि ही खूप महत्वाची प्रार्थना आहे. तुम्ही केव्हाही कृष्णाच्या मंदिरात गेल्यावर ही प्रार्थना अशा तऱ्हेने करा. बघा, जेव्हा मुलं साधारण 8वीत वगैरे असतात ना, पालक विचारतात, जे 10वीत असतात ते, की तुम्हाला तुमच्या मुलाला चांगले मार्क मिळाले, तुम्ही कुठल्या क्लासला घातलं, कुठल्या ट्युशनला घातलं, आणि मग ते विचार करतात, चला या क्लासचा रिझल्ट चांगला आहे, इतर मुलांनाही विचारतात आणि आपण आपल्या मुलांना सुद्धा या क्लासमध्ये घालू. तर आपण काय करतो की ज्यांना चांगलं यश मिळालंय त्यांच्या पावलांवर पाऊल टाकून चालतो. त्याचप्रमाणे अर्जुन श्रेष्ठ भक्त आहे, त्यांनी जशी प्रार्थना केली, त्यांनी ज्याप्रमाणे कृष्णाची सेवा केली, तशी आपल्याला सुद्धा करायचा प्रयत्न केला पाहिजे. कोणाला तरी रोल मॉडेल आपण ठेवायला पाहिजे ना. तर आता इकडे बघा अर्जुनाची प्रार्थना. परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदि देवम अजं विभुम आहुस्त्वामृष्य सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यास स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नारद, असिल, देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. तर जेव्हा केव्हा तुम्ही मंदिरात जा, तेव्हा तुम्ही काही मागू नका. मागायचं असेल तर ते शेवटी ठेवा. काही मागायचं असेल, पहिल्यांदा कृष्णाची अशी स्तुती करा की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, तुम्हीच परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात, तुम्ही शाश्वत आहात, दिव्य आहात, आदिपुरुष आहात, अजन्मा, विभू आहात.
तर हे पहिल्यांदा तुम्ही कृष्णाची स्तुती करा आणि तुम्ही इकडे जे अर्जुनानी, आता अर्जुन तर कृष्णाचा सखा आहे, तर कोण म्हणेल की प्रत्येक सखा जो आहे तो असंच आपल्या मित्राचं कौतुकच करेल ना, की तुम्हीच परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात, पुरुषोत्तम भगवानी तुम्हीच आहात, तुम्ही दिव्य आहात, असं कुठलाही मित्र आपल्या मित्राची स्तुती करेल. म्हणून अर्जुनाने सांगितलंय की नारद, असी देवल, व्यास यासारखे महर्षी सुद्धा तुमच्याबद्दल असंच बोलतात. आणि हे आपल्याला इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की इकडे अर्जुनाने आपल्याला काय शिकवलेलं आहे. अर्जुनाने सांगितलंय आपल्याला की आपलं जे काय मत आपण मांडतोय, कृष्णाबद्दल असू दे आणि कोणाबद्दल असू दे, त्याचा नेहमी आपण शास्त्रीय एव्हिडन्स द्यायचा, त्याचा प्रूफ द्यायचा आपण, की हे कुठे म्हटलेलं आहे, हे भागवतम मध्ये कुठे आलंय, हे भगवद्गीतेत कृष्णाने कुठे सांगितलंय. आणि जेव्हा आपण अशा तऱ्हेने प्रूफ देतो तेव्हा आपल्या बोलण्याला काहीतरी अर्थ राहतो. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात नेहमी आपण प्रूफ दिला पाहिजे, प्रूफ शिवाय कुठलीही गोष्ट बोलायची नाही. हरे कृष्ण. या नाही आहेत ना, मी वाचते. सर्वमेतत् द्रुतं सर्वम् एतत् ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव, न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवाः. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 15. हे पुरुषोत्तम, हे भूत भवान, हे भूतेश, हे देवाधिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा इकडे अर्जुनाला केवढा आनंद झालेला आहे आणि त्याला कृष्णाला निरनिराळ्या नावाने तो हाक मारतोय. हे पुरुषोत्तम, हे भूत भावने की भवान आहे, भूत इकडे मला भावन. वाटतं नाही, भगवान पाहिजे. मी चेक करते माताजी. हे भूतेश, हे देवादिदेव, हे जगतपते, वेगवेगळ्या नावानी तो हाक मारतोय. आणि श्रीमद भागवतम मध्ये दिलेलं आहे की कृष्णाला त्याचे भक्त अतिशय प्रिय असतात. म्हणून जेव्हा तुम्ही कृष्णाला त्यांच्या भक्ताचं नाव घेऊन संबोधतो, म्हणजे कुठलाही भक्त कृष्णाच्या शुद्ध भक्ताचं नाव घेऊन जेव्हा कृष्णाला हाक मारतो तेव्हा कृष्णाला अधिक आनंद होतो. म्हणून इकडे आपण मी म्हणते ना, हे कृष्णा करुणा सिंधू दीनबंधू जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. म्हणजे दर खेपेला कृष्णाच्या नावाच्या अगोदर त्याच्या शुद्ध भक्ताचं नाव आल्यावर त्याला खूप आनंद होतो. म्हणजे आपण कधीतरी त्याला देवकी नंदन म्हणतो, वसुदेव सूत म्हणतो. आणि भीष्म पितामह आहेत, यांनी हे जेव्हा ते कंटक शय्येवर होते तर त्यांनी कृष्णाला हे विजय सखे अशी हाक मारली आहे. म्हणजे इकडे ते अर्जुनाला संबोधत होते की अर्जुनाला विजय मिळाला, अशाचा तू सखा आहेस. आणि अशा तऱ्हेने ते कृष्णाला निरनिराळ्या नावाने हाक मारत होते. त्यातलं एक म्हणजे हे विजय सखे. तर कृष्णाला खूप आनंद होतो जेव्हा शुद्ध भक्ताचं नाम जोडून आपण त्याला हाक मारतो. माताजी तिथे ते भूत भावनच आहे. हे भूत भावन. बरं. हरे कृष्ण. श्लोक नंबर 17. हे योगेश्वर कृष्ण,
मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे हे भगवान. कोणकोणते विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. श्लोक नंबर 18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणांचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. आता बघा, भगवद्गीतेमध्ये फक्त ज्ञान दिलेलं नाहीये, आपण कृष्णाची प्रार्थना कशी करायची हे सुद्धा आपल्याला अर्जुनाकडून शिकायचंय. आता अर्जुनाने प्रार्थना सुरुवात केली. त्यांनी काय सांगितलंय? तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परम धाम, परम पवित्र, परम सत्य, शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा विभू आहात. मग अर्जुनाने काय सांगितलंय की तुम्ही जे काय मला सांगितलंय ते पूर्ण सत्य आहे. तुम्हाला देव अथवा दानव कोणीही जाणू शकत नाही. मग कृष्णाला विविध नावांनी संबोधलेलं आहे आणि मग त्यांनी म्हटलेलं आहे मला तुमचं एकसारखं चिंतन करायचंय, निरंतर चिंतन करायचंय. तर मी तुमचं असं निरंतर स्मरण कसे करू? मग शेवटी अर्जुनाने ही मागणी केलेली आहे, कृपया तुमच्या योग शक्ती आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करा, मला ते श्रवण करायचंय. आणि बघा इकडे चेक पॉइंट आहे की आपल्याला श्रवण करून कंटाळा येतो का? बस झाले, 10 दिवस भगवद्गीता झाली, आता मला ब्रेक पाहिजे, असं होतंय तुम्हाला? की तुम्हाला असं होतंय की हो मला आणि ऐकायची, मला आणि ऐकायची? मग जेव्हा तुम्हाला असं होतंय मला आणि ऐकायचंय, तेव्हा हे जे अमृतमयी शब्द कृष्णाच्या कमल मुखातून आलेले ते आता तुमचे कान अमृतपान करत आहेत आणि तुमचं हृदय जे आहे आता भौतिकाकडून जरा डिटॅच झाले आणि तुम्ही कृष्णाकडे चाललेला आहात. हा एक चेक पॉइंट आहे की खरोखर आपण भक्त आहोत का? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 19. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाचे ऐश्वर्य अनंत आहे. आता बघा त्यांनी आपल्याला मुख्य त्याची ऐश्वर्य आहेत त्याबद्दल सांगितलंय. आता तुम्ही हात वर करा आणि मी तुम्हाला प्रश्न विचारेन. आता सर्व रुद्रांमध्ये कृष्ण कोण आहे? हे कोण आहे तिकडे? अनम्यूट करा. शिव. भगवान शंकर. बरोबर, शिव आहे. सर्व घोड्यांमध्ये मी हा आहे. या घोड्याचं नाव काय आहे? उच्च श्रवा. बरोबर. सर्व ताऱ्यांमध्ये मी कोण आहे? हे काय आहे? चंद्र. बरं, हे काय आहे? ओम. बरं. हा, हात वर करा. म्हणजे आता मी प्रत्येकाला एक एक विचारीन. दुर्गा माताजी हे कोण आहेत? अनम्यूट करा दुर्गा माताजी. सर्वांनी हात वर करा बरं. कोणाला उत्तर द्यायची आहेत? हॅलो माताजी. हा बोला. हे कोण आहेत? माताजी हा माझा आर्यन ऐकत आहे तो गीता, म्हणून मला नाही माहितीये मॅडम. बरं, संजीव प्रभूजी. कोण आहे? अनम्यूट करा प्रभूजी. संजीव प्रभूजी. बरं, अनिता माताजी. हा हा, कर्सर हलवता का प्लीज? काय? कर्सर कर्सर दिसत नाहीये. हा आहे बघा. हा हा हा, हे ब्रह्मा. नाही, ब्रह्माच्या पाठीमागे. अच्छा, नाईस.
दिसत नाहीये. बघा. कपिल मुनी माताजी. बरोबर, हे कपिल मुनी हा. आहेत. कपिल मुनीच्या पाठीमागे कोण आहेत? श्रीराम आहेत. धनुष्यबाण बरोबर. घेतलाय हातामध्ये. आता इतरांनी पण हात वर करा. या गायीचं नाव काय आहे? कामधेनू. कपिला गाय. कामधेनू. आता संदीप प्रभूजी हे कोण आहेत? नारद मुनी. नारद मुनी आहे. बरोबर. आता आणि आणि इतर कोणाला उत्तरं नाही द्यायची आहेत का? मला 2च हात वर दिसतायत. हँड रेज करा तुम्ही. डायरेक्टली अनम्यूट नका करू. रिद्धी माताजी. शिल्पा माताजी हे कोण आहेत? अर्जुनच वाटतोय मला. हो, अर्जुन आहे. सर्व पांडवांमध्ये मी अर्जुन आहे असं. हे कोण आहेत? संजय प्रभूजी. अर्जुनाच्या खाली बरं, रिद्धी माताजी. अनिता माताजी. विश्वामित्र. नाही वशिष्ठ ऋषी. वशिष्ठ ऋषी. नाही, हे व्यास मुनी आहेत. व्यासदेव. बरं, हा या पक्षाचं नाव काय आहे? गरुड. रिद्धी. गरुड. बरोबर. हा मुलगा कोण आहे? प्रल्हाद. बरोबर. या माशाचं नाव काय आहे? शार्क. बरोबर, देव मासा आपण म्हणतो. हा देवमास. हा मोरावर बसलेला कोण आहे? कार्तिकेय. बरोबर, कार्तिकेय. स्कंद. याच्या हातात पाश आहे, हा कोण आहे? यम. यम. नाही, मग वरुण. वरुण. अच्छा. याच्या हातात जो दंड आहे, हा कोण आहे? शनिदेव. यम. यम. बरं, हा जो साप आहे, 5 तोंड आहे, वासुकी. याचं नाव काय आहे? वासुकी. वासुकी. बरोबर. या प्राण्याचं नाव काय आहे? सिंह. बरोबर. सर्व प्राण्यांमध्ये मी मृगेंद्र सिंह. आहे. हा कोण आहे? कुबेर. बरोबर. हा कोण आहे? हनुमान. चित्ररथ. चित्ररथ. गंधर्व. पूजा माताजी, या हत्तीचं नाव काय आहे? ऐरावत. ऐरावत. आणि हत्तीवर कोण बसलाय? इंद्र. इंद्रदेव. इंद्रदेव. बरोबर. आणि इकडे हे झाड सर्व फुलांनी फुललेलं आहे. तर कुठल्या ऋतूमध्ये अशी झाडांना बहर येतो आणि फुलतात? वसंत ऋतू. हा, सर्व ऋतूंमध्ये मी वसंत आहे. तर हे PDF तुम्हाला मिळाल्यावर तुम्ही नीट हे बघा की मी कोण आहे. सर्व वेदांमध्ये मी सामवेद आहे. सर्व देवतांमध्ये मी इंद्र आहे. हे सगळं दिलेलं आहे. हे तुम्ही एकदा नीट वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 39. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाने आपल्याला सांगितलंय की मी सर्वांचा निर्माता आहे, चल किंवा अचल. आता हे वाचा पुढचं. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 40. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे बघितलं, कृष्णाने सांगितलं त्याच्या ज्या दिव्य विभूत्या आहेत त्यांना अंत नाहीये. म्हणजे कृष्णाचं ऐश्वर्य जे आहे
ते अनंत आहे, ही जे केवळ आपण एक झलक बघितलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण एखादा माणूस असतो आणि त्याचं ऐश्वर्य संपन्न असतो, तर सामान्य जनांचा माइंडसेट कसा असतो ते कॅल्क्युलेट करतात बरं का. त्याच्याकडे ऑडी गाडी आहे, त्याच्याकडे अमकी बेन्झ, मर्सिडीज बेन्झ आहे, हा इतक्या बेडरूमच्या फ्लॅट मध्ये राहतो, त्याच्याकडे एक फार्म हाऊस आहे, म्हणजे त्याचं नेटवर्थ इतके कोटी आहे असं कॅल्क्युलेट करतो. पण इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की मी जे काय तुम्हाला दाखवतो ही एक झलक आहे, माझं ऐश्वर्य अनंत आहे, आपल्याला ते आपल्या कॅल्क्युलेशनच्याही बाहेर आहे. आणि या ऐश्वर्याकडे सामान्य जन जो आहे तो आकर्षित होतो, आणि आकर्षित झाल्यावर त्याला जरी इच्छा नसेल तरी तो कृष्णाचा विचार करू लागतो की हे जे सगळं निर्माण केलेलं जग आहे त्याच्या पाठी कोणाचा हात आहे असा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. यद् यद् विभूतिमत्सत्त्वं श्रीमद् ऊर्जितम् एव वा तत्तद् देवावगच्छत्वं मम तेजोश संभवम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. म्हणजे इकडे जे जे काय तुम्हाला ऐश्वर्य संपन्न दिसतं याचा उगम कोण आहे, याचा उगम कृष्ण आहे. आणि कृष्णाने सांगितलंय माझ्या एका ठिणगीपासून, म्हणजे स्पार्क, स्प्लेंडर स्पार्क पासून हे सगळं उत्पन्न होतंय. आणि बघा, आपल्याला आपला जो आत्मा आहे तो अतिशय पॉवरफुल आहे. आपल्याला म्हणजे असं म्हणतात की सूर्यापेक्षा सुद्धा जास्त तेजस्वी आहे. आपल्याला सूर्याकडे काही सेकंद सुद्धा बघता येत नाही. फेस टू फेस आपण जर सूर्याकडे असं बघत राहिलो तर ते आपल्याला अंधत्व येऊ शकेल. तर तुम्ही बघा आत्मा किती पॉवरफुल आहे, किती आत्म्यामध्ये शक्ती आहे, किती आत्म्यामध्ये तेज आहे. तर आज आपला हा झालेला आहे अध्याय. हा, आता एक आहे वाटतं. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तव अर्जुन वेष्टव्याहम् इदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे बघितलं, शेवटी कृष्ण काय सांगतो की एवढं सगळं ज्ञान तुला कशाला पाहिजे, माझं काय ऐश्वर्य आहे, कुठे आहे, काय आहे ते तुला कॅल्क्युलेशन ही करता नाही येणार की माझं ऐश्वर्य केवढं आहे, ते अनंत आहे. केवळ एका अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. तर हे शेवटी हे सांगून हा अध्याय आता संपलेला आहे. आता आपण काय बघितलं या अध्यायात की कृष्ण हा आपल्या सर्वांचा उगम आहे आणि कृष्णाला कोणीही जाणू शकत नाही. कृष्ण जेव्हा आपल्याला त्याचं ज्ञान देतो, त्याच्या ऐश्वर्याबद्दल सांगतो, तेव्हाच आपण त्याला जाणू शकतो. मग आपण चतुश्लोकी भगवद्गीता बघितली, त्यात संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे बघितलं. मग त्याच्यानंतर अर्जुनाने कृष्णाची प्रार्थना केली. त्याला ऐश्वर्य बघायचं होतं, पण असं नाही, तो तर त्याचा जीवलग मित्र आहे, भक्त आहे,
किती जण आपण असे आहोत की फेस टू फेस बसलोय कृष्णाबरोबर, तरी देखील अर्जुनाचा नम्रपणा बघा आणि प्रेम बघा. त्यांनी पहिल्यांदा प्रार्थना करताना कृष्णाची खूप स्तुती केली आहे, त्याला विविध नामाने हाक मारली आहे आणि मग त्याला सांगितलंय की मला तुझं एकसारखं चिंतन करायचंय, म्हणून तुझं ऐश्वर्य मला तू दाखवशील का. आणि मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने या विभूतींचं वर्णन केलेलं आहे. आता मी तुम्हाला एक श्रील प्रभुपादांचा व्हिडिओ दाखवते. Everything is strong, strong in brain. आवाज येतोय? It is meant for them हो माताजी. because we have to execute. Om Namo Bhagavate Vasudevaya. Vandeham Shri Guru Shri Juta Padakamalam. Translation. Therefore, while in material existence, Bhavamashritaha, a person fully competent to distinguish wrong from right, must endeavor to achieve the highest goal of life, as long as the body is stout and strong and is not embarrassed by dwindling. माताजी आवाज थोडासा वाढवता येईल का? खूप बारीक आहे आवाज. नाही, आता येईल पुढे. ततो जतीत कुशल क्षेमाय भवमाश्रिता शरीरं पौरुषं यावत् न विपद्येत पुष्कलम्. So, this should be the human activity. That शरीरं पौरुषं यावत् न विपद्येत पुष्कलम्. So long we are stout and strong and we can walk very nicely, the health is quite all right, take advantage of it. It is not Krishna consciousness movement is for the lazy fellow, no. It is meant for the strong man, strong in body, strong in mind, strong in determination. Everything is strong, strong in brain. It is meant for them. Because we have to execute the highest goal of life. Unfortunately, they do not know what is the highest goal of life. The modern, not modern, always, now it is very conspicuous. People do not know what is the aim of life. Anyone who is in this material world, he is in Maya, means he does not know what is the goal of life. Nati vidu, they do not know. Sarthagatim hi Vishnu. Sarthagati, everyone is supposed to be self-interested. Self-interest is the first law of nature, they say. But they do not know what is self-interest. He, instead of going back to home, back to Godhead, that is his real self-interest, he is going to become a dog in the next life. Is that self-interest? But they do not know it. How nature's law is working, they do not know it. Nati vidu. Adanta gohi visatang tamis. Matinna Krishne parato sato va. Matinna Krishne parato sato va. Mitho vipaddeta grihabritana. Adanta gohi visatang tamisam punah punah chadvita chadvana. And Krishna consciousness, Matinna Krishne,
people are very much reluctant to become Krishna conscious. Why? Matinna Krishna parato sato va. By others' instruction, just like we are trying to spread Krishna consciousness all over the world. Parato, sato. Sato means personally, by personal endeavor, just like reading Bhagavad Gita, Srimad Bhagavatam, and other Vedic literature. So, Matinna Krishna Parato Satova, Mithova. Mithova means by conference. Nowadays it is a very popular thing to hold conferences. So one cannot become Krishna conscious either by his personal endeavor or by advice of some other man or by holding big conferences. Why? Grihabhratana, because his real aim of life is that I shall remain in this house. Grihabhratana, griha means household life, griha means this body, griha means this universe. There are so many grihas, big and small. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. दीपाराणी माताजी आलेल्या आहेत का? नाही माताजी. बरं 8:15 वाजले ना? येस चालेल. माताजी. नाही आल्यात ना? चालेल, मग मी वाचते गीता महात्म्य. अथ श्रीमद्भगवद्गीता महात्म्यं गीताशास्त्रम् इदं पुण्यं य पठेत् प्रयता पुमान् विष्णोपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताधयन अशीलस्य प्राणायाम अपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च मलनिर्मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सुकृद्गीताम्बसि स्नानं संसारमलनाशनं गीता सुगीता कर्तव्या किम् अन्यै शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिसृतं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण. आता तुमचे काही प्रश्न आहेत? सुजाता माताजी अनम्यूट करा. मला हे विचारायचं आहे की आता जशी पहिली लेवल आहे, हा. इथे आपल्याला हे पूर्ण अर्थ कळले 18